न्यूड फोटो प्रकरणी अभिनेता रणवीर सिंग ने एक अजब दावा केलाय, तो म्हणजे आपले न्यूड फोटो हे मॉर्फ केल्याचा दावा रणवीर ने केला। रणवीर सिंग आता पोलिसांसमोर आपला जवाब नोंदवतोय। आपले फोटो जसे दाखवले जातात तसे शूट करण्यात आले नव्हते असेही त्यांनी या आपल्या जबाबात म्हटलेला आहे। रणवीर सिंगचा जवाब नोंदवला जातोय। आपले न्यूड फोटो हे मॉर्फ करून पसरवण्यात आल्याचा दावा त्यांनी या जबाबात केलाय। न्यूड फोटो प्रकरणी रणवीरनं नोंदवलेल्या जबाबाची पोलिसांकडून आता पडताळणी सुरू झाली आहे। फोटो मॉर्फ केल्याचा रणवीरचा दावा आहे। रणवीरच्या या न्यूड फोटो सेशनवरून रान उठलं होतं, त्याच्यावर टीकासुद्धा करण्यात आली होती आणि आता त्याविरोधात गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्याच प्रकरणी त्याचा जबाब नोंदवण्यात आलेला आहे। तर दुसरीकडे बॉलिवूड अभिनेत्री नोरा फतेहीच्या अडचणीत सुद्धा वाढ झाली आहे। सुकेश चंद्रशेखरनं 200 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याच्या प्रकरणात नोराची आज सलग दुसऱ्या दिवशी चौकशी होणार आहे। आज सकाळी 11 वाजता नोरा ईडीच्या कार्यालयात पोहोचणार आहे। कालही त्याची 6 तास चौकशी पार पडली। 200 कोटी रुपयांच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामुळे चर्चेत असलेल्या सुकेश चंद्रशेखर सोबत बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिसचं नाव जोडलं जात होतं आणि त्यानंतर जॅकलिन आणि सुकेशचा एक फोटोसुद्धा व्हायरल झाला होता। पण आता या प्रकरणात आणखी काही अभिनेत्रींचा सहभाग असल्याचं समोर आलंय। सुकेशनं पिंकी इराणीच्या मार्फत सारा अली खान, जान्हवी कपूर आणि भूमी पेडणेकर यांनाही आपल्या जाळ्यात फसवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यांनी त्याच्या भेटवस्तू नाकारल्या आणि संपर्क ठेवण्यासही नकार दिला होता। मात्र नोरा फतेही ही आता या चौकशीला सामोरी जाणार आहे। सकाळी 11 वाजता ईडी कार्यालयात ती पोहोचणार आहे। यापूर्वी जॅकलिन फर्नांडिसची सुद्धा चौकशी झाली। कालसुद्धा जॅकलिनची दिल्ली पोलिसांनी चौकशी केली आहे। नोरा फतेही आज चौकशीसाठी ईडी कार्यालयात पोहोचणार आहे। आणि आता क्रीडा विश्वातून एक धक्कादायक बातमी आहे। पाकिस्तानी अंपायर असद रौफ यांचं निधन झालंय। ते 66 वर्षांचे होते। भारतीय क्रिकेट चाहत्यांमध्ये सुद्धा रौफ प्रसिद्ध होते। 64 कसोटी सामने, 139 एकदिवसीय सामने तसंच 29 T20 रौफ यांनी अंपायरिंग केलं होतं। 2000 साली त्यांनी अंपायरिंगला सुरुवात केली आणि 2006 साली ICC सर्वोत्तम अंपायर गटामध्ये त्यांचा समावेश करण्यात आला होता। 2013 ते या गटामध्ये होते। पाकिस्तानी क्रिकेटपटूंनी रौफ यांच्या निधनावर शोक व्यक्त केला आहे।